वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल युनिक लोकल प्लेस एक्सप्लोरर. आज आपण आलेलो आहोत खडान करण्यासाठी. आमच्याकडे खडान म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणतात माहिती नाही, पण एक नदीमध्ये छोटे मासे पकडण्याचा एक ट्रॅप असतो. सो बाकीचे लोक चढणीचे मासे दाखवतात, आपण उतरणीचे मासे दाखवणार आहोत. ऊन पडला ना की मासे जे चढलेले असतात ना ते उतरायला लागतात. सो त्याच्यासाठी एक ट्रॅप असतो, त्याला आम्ही खडान सांगतो. सो तो आज आपण बनवायला आलो. सो गेल्या वर्षीचाच होता, यावेळेस वाहून नाही नेला. सो त्यालाच आपण रिपेअर करून पटापट बनवणार आहोत. सो तुम्हाला नक्की दाखवतो खडान कसं असतं. हे असा ओहळ असतो, त्याच्यामध्ये असा बांध घालून त्याचं पाणी एकाच साईडला करायचं असतं, एकच इथून येईल असं. सो आता हा बांध थोडा फुटलेला आहे, आपण तो रिपेअर करूया. आणि हे गेल्या वर्षीचं उरलेले आहे थोडीशी लाकडं, आता त्यालाच आपण रिपेअर करून पुन्हा नवीन बनवणार आहोत. काही लाकडं वाहून नेलेली आहेत, जास्त पूर होता म्हणून. सो बेसिकली काय असतं, हे पूर्ण असं पाणी एकाच इथून काढून आणि ते एका भोत असतो ना त्याच्यामध्ये पाणी पडतं. सो ऊन पडलं की मासे हळूहळू उतरतात त्याच्यातून आणि ते भोतात पडतात. एकदा भोतात आले की त्यांना निघता येत नाही वरती. सो असे करून छोटे छोटे मासे कलेक्ट होतात. सो हे आमचं खडान आहे. आजोबा तिथे बांबू तोडतायत, ते दोन यांच्यामध्ये लावण्यासाठी. आणि आई गोनपाट आणायला गेले, ज्याच्याने पाणी थोडंसं सील होईल. पूर्वी प्रत्येकाकडे खडान असायचं. सो सकाळी नाश्त्याला छोट्या माशांची भाजी प्रत्येकाकडे असायची, मस्त नागलीची भाकर आणि त्याच्यात आंबाडी असते आणि त्याच्यात छोटी माशी मुरी वगैरे असं असतं ना. तो एक नंबर लागतं. आपलं खडान आता ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. मागच्या वर्षीच असल्यामुळे आपल्याला जास्त काही मेहनत घ्यायला लागली नाही.
आपल्याकडे हा साठा आहे. तो बांबूच्या काड्यांपासून बनवलेला आहे. मोठा बांबू त्याच्या छोट्या छोट्या गाड्या तयार करून आणि मग बनवलेला आहे. हा साठा असा टाकतात. हा मच्छर फार चावत आहे. आपण आता थोडीशी सागाची पानं घेऊन येऊया. जवळच आहेत. ही आहेत सागाची पानं. माझ्या मागे बघू शकता तुम्ही. ही सागाची पानं आहेत. तर ही थोडीशी घेऊन जाऊया. कचरा फार येतोय ना. ते वर्त रात्री आला तर उठून यायला लागेल. जास्त पूर आला तर यायला लागेल ना. हे टेक्निक बघा तुम्ही. बोट मांडायची. दाबलाय ते नाही का. गवत फार येत आहे. आज रात्रभर हे बोट इथंच ठेवणार आहोत. सकाळी उठल्यावर मग घ्यायला येऊ. रात्रभर मासे जमा होऊन राहतील. सकाळी नाश्ता छोट्या माशांचा. आंबाडी आहे का नाही. माशात टाकायला ना. बघा आहे मासे. इकडे बघ. आज तर जॅकपॉट लागला आपल्याला. इकडे टाक. इकडे सगळेजण चढणीचे मासे दाखवतात. आपण उतरणीचे मासे दाखवतो. आपण हा त्याच्यासाठी सेटअप केलेला आहे. याला आम्ही खडान म्हणतो. तो आपण हा मागच्या आठवड्यातच केला होता. आज जाळी बांधून ठेवलेली. तो आज ऊन असल्यामुळे मासे उतरतात. तो आज खूप सारे मासे उतरत आहेत. ते बघा 2-2 मिनिटाला असे मूठभर मासे येतात.
हे बघा याच्यामध्ये मुरूच जास्त आहेत. मुरू म्हणजे काय माहिती का, हा असा पट्ट्यावाला दिसतो ना मासा छोटा, गेला पळाला तिकडे. हा फोकस कर. हा पट्ट्यावाला मासा आहे ना, याला आम्ही मुरू म्हणतो. हा इथं एक मोठा, त्याचे पट्टे नाही दिसत आहे, सरळ आहे ना. हा इथे एक आहे. सो हे आंबाडी असते ना, आंबट, त्याच्यामध्ये हे मस्त लागतात. सो त्याची पण रेसिपी टाकेन मी तुम्हाला, पण ती स्पेशल रेसिपी असेल. याच्यात फक्त आपण पकडतो कसे ते दाखवलेले आहेत. सो नेक्स्ट रेसिपी असेल आंबाडी आणि मुरू. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला आमच्या भागातले युनिक व्हिडिओ दाखवत राहीन.